नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण वेगवेगळ्या पद्धतीने कांदा कसा चिरायचा ते बघूयात। वेगवेगळ्या म्हणजे सॅलडसाठी कशा पद्धतीचा कांदा हवा किंवा जेव्हा फ्राईड अनियन आपण बनवतो तेव्हा कसा तो स्लाइस झाला पाहिजे, एकदम फाईनली चॉप अनियन कसा करायचा, तर हे सगळे वेगवेगळे प्रकार आपण बघतोय। तर सगळ्यात आधी मीडियम साईजचा कांदा मी इथे घेतलाय। छान असा व्यवस्थित कांदा घ्यायचा। यामध्ये याचं जे देठ आहे, स्टेम आहे, हा पार्ट आधी कट करायचा। मध्ये कट करूयात आणि स्किन काढून घेऊयात कांद्याची। तर कांदा कट करून झाला, याची टरफलं काढून झाली की बऱ्याचदा काय होतं, कांद्याला मधल्या लेयर्सला किंवा असं साईडला ही अशी पुरुषी काइंड ऑफ असतं, फंगस असते काळी। तर ही हेल्थसाठी चांगली नसते। मग काय करायचं, पाणी घ्यायचं आणि पाण्याच्या बाउलमध्ये हा कांदा घालायचा आणि हे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं। तर एकतर कांदा व्यवस्थित क्लीन पण होतं आणि त्यामध्ये जे सल्फरचं प्रमाण असतं ते कमी होतं। तर आधी आपण स्लाइस करूयात, एकदम पातळ स्लाइस करूयात। कांद्याला ग्रिप पकडताना हे जे 4 बोटं आहेत ती एका बाजूला आणि थंब एका बाजूला गेलं पाहिजे आणि शक्यतो एकदम शार्प नाईफ वापरायची आणि याचे स्लाइस करून घ्यायचे। ग्रिप व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे। हा जो आहे हा एकदम थिनली स्लाइस्ड अनियन आहे। तर हा एकदम पातळ स्लाइस केलेला कांदा आपण फ्राईड अनियन जो बिर्याणीसाठी लागतो त्यासाठी वापरू शकतो, भजेमध्येही वापरू शकतो, पण मोस्टली फ्राईड अनियनसाठी खूप छान होतो हा कांदा। आता पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे आडवा कट करतो आपण हा। तर आत्ता आपण हा असा उभा केला होता, आता नेक्स्ट कट आहे तो आडवा कट आहे। अगेन 4 बोटांनी ग्रिप एकदम टाईट पकडायची, थंबने पकडायचं आणि तुम्हाला कितपत पातळ किंवा थिक स्लाइस हवे त्याप्रमाणे कट करू शकता। तर हा जो असा स्लाइस केलेला कांदा आहे हा खेकडा भजे करायला खूप छान जातो, कारण हे तुम्ही बघू शका एकदम लांब याच्या पाकळ्या होतात। त्याचबरोबर सॅलडमध्ये जे लेटस घालून आपण सॅलड करतो किंवा सीजर सॅलड आहे त्यामध्ये हा कांदा खूप छान प्रेझेंट होतो। पुढचा जो प्रकार आहे डाइस। तर बऱ्याचदा डाइस्ड अनियन असं म्हणलं जातं, तर ते काय ते आता आपण बघूयात। तर डाइस 3 प्रकारामध्ये येतात, स्मॉल, मीडियम आणि लार्ज। तर हे जे आहे हे आता आपण स्मॉल डाइस करतो। डाइस म्हणजे बेसिकली चौकोनी तुकडे, फाईनली चॉप्ड कांदा नाही। तर हा जो इथे आहे हा स्मॉल डाइस्ड अनियन आहे। पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे पेटल्स किंवा पाकळ्या आपण याला म्हणू शकतो, जे बेसिकली बार्बिक्यू किंवा ग्रिलमध्ये किंवा टिक्कामध्ये बऱ्यापैकी वापरलं जातं। तर हा मीडियम साईज कांदा आहे, खूप मोठा नाही आणि लहानही नाही, त्यामुळे मध्ये कट केल्यानंतर मी असं फक्त 2 पोर्शनमध्ये डिवाइड करते आणि पुन्हा मधोमध आणि आता या ज्या पाकळ्या आहेत ह्या आपण सुट्या करणार आहोत। बेसिकली बिग क्यूब्स आपण म्हणू शकतो याला पेटल्सच्या ऐवजी। आता राउंडल्स कसं बनवायचं ते बघूयात। तर हे राउंडल्स जे आहेत हे साधारणपणे अनियन रिंग्स किंवा डेकोरेशन, सॅलड डेकोरेशनमध्ये आपण वापरतो। तर सेम थिंग, ग्रिप चांगली हवी
आणि त्यानंतर तुम्हाला कितपत थिक किंवा थिन राउंडल्स हवे तसा तुम्ही कट करू शकता. जर अनियन रिंगसाठी हवं असेल तर अर्थात तुम्हाला लार्ज अनियन वापरावं लागेल आणि स्लाइसेस पण थोड्याशा थिक करावं लागतील. आता जर अनियन रिंगसाठी वापरत असाल तर हे तुम्हाला सुटे करून घ्याव्या लागतील रिंग्स या पद्धतीने. आणि इवन हे डेकोरेशनला पण खूप छान होतात. बिर्याणी वगैरे केली असेल तर त्याचं प्लेट गार्निशिंगसाठी हे राउंडल्स खूप छान दिसतात. आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रकार म्हणजे एकदम फाईनली चॉप कसा करायचा. मधोमध कट करून घ्यायचा. त्यानंतर जेवढं शक्य असेल तेवढं थिन स्लाइसेस कट करायचे. एंड टू एंड स्लाइस कट नाही करायचा. इथे जी आहे इथे थोडीशी गॅप ठेवायची, नाहीतर या पाकळ्या सुट्या होतील. आता हे असं छानपैकी बारीक थिन पाकळ्या करून झाल्या की हे जो उभा भाग आहे हा पण आपण 2 पोर्शनमध्ये असा कट करतो. तो पण एंड टू एंड नाही करायचा, थोडीशी त्याला गॅप सोडायची शेवटी. आणि मग आता हे आडवं कट करून एकदम बारीक कांदा आपण चिरून घेऊ शकतो. तर इथे आपण वेगवेगळ्या पद्धतीने कांदा कसा चिरायचा ते बघितलंय. पेटल्स आहे, फाईनली चॉप्ड अनियन आहे, स्लाइस्ड आहे, राउंडल्स आहेत, डाइस्ड आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीत कसा तो वापरायचा तेही आपण बघितलेलं आहे. खूप सारा रिक्वेस्ट असतात की बिगिनर्स रेसिपी दाखव, सोप्या रेसिपी दाखव. न्यूली मॅरिड आहेत त्यांना काही बेसिक टिप्स अशा खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या, म्हणून आपण आज ही वेगवेगळ्या पद्धतीने कांदा कसा बनवायचा हे बघितलं. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, ज्या रेसिपीज अपलोड होत असतात सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार सकाळी बरोबर 11 वाजता त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका सोप्या टिपबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.